बर झालं आलात. नाही म्हणजे फार वेळ नाही लागणार, ते जातील थोड्या वेळात, त्यांची फ्लाइट आहे. तुम्ही सतत का गृहित धरता की मी तुमची मदत करायला आले म्हणून? एकतर मी तुमच्यासाठी इथे आलेले नाही आहे, आज तर नाहीच नाही, मी सईला तिच्या फॅमिलीला भेटायला म्हणून आली आहे. फेर भी मदत मागितली नसती मी, पण तुमच्या त्या इंटरव्ह्यूमुळे माझ्यासाठी खूप महत्त्वाची डील आहे, आणि फक्त माझ्यासाठी नाही, माझ्या संपूर्ण टीमसाठी. सो डील, प्रॉफिट, मी, माझं, फक्त एवढेच शब्द आहेत ना तुमच्या डिक्शनरीमध्ये? तुम्हाला प्रेम, माया, जिव्हाळा, नाती यातलं तर काही कळतही नसेल ना. हे बघा, हे नवरा बायको हे शब्द तुमच्यासाठी मॅटर करत नसेल, माझ्यासाठी खूप जास्त मॅटर करतात. नवरा बायको मानलं तर नातं, नाहीतर काहीच नाही. एक्झॅक्टली, तुम्ही काहीच मानत नाही ना, पण मी मानते. त्यामुळे ना हे सगळं नाटक बंद करा, आता पुरे झालं. मला नाही झेपत यातलं काही. डोंट वरी, तुम्हाला मला आयुष्यभर झेलायचं नाहीये, आणि मलाही तुम्हाला बायकोची जागा द्यायची नाहीये. थँक गॉड. तुमची सई कसली हुशार आहे. हो नाही म्हणजे काही काही म्हणाली का तुम्हाला? हो ना, आम्हाला तिने दिवाळीची गोष्ट सांगितली. हो ना, बळीराजाची. अरे सागर, ही गोष्ट तर मला सुद्धा माहित नाही यार. का असं काय करतेस? तूच तर सांगितली होतीस मला गोष्ट. येस, क्यूट कपलची क्यूट मुलगी. मला ना आधी वाटायचं की जगात सगळ्यात सुंदर कपल फक्त आपणच आहोत, पण नाही या, जस्ट लुक ॲट देम. म्हणजे एवढ्या गर्दीत सुद्धा मस्त कोपरा पकडून गुलुगुलू बोलत बसलेत बघ ना दोघ. सागर, सिरियसली सांगतो तुला, तू बिझनेसमॅन म्हणून खूप चांगला आहेस, पण एक हजबंड आणि फादर म्हणून ग्रेट आहेस. मी ना आईंना सांगणार आहे तुमच्या दोघांची दृष्ट काढायला, नाहीतर आमचीच नजर लागायची. हो ना, चला ना आपण सगळे फटाके फोडायला जाऊया. ए हो हो, चला ना. फटाके बाकीच आहेत. चल सागर, चल. हो रे, चल ना तू पण. चला चला चल चल चला सागर, चल. काय विचार करतोस?